मित्रांनो, स्वागत आहे आपलं मत्स्यपालन शॉर्ट सिरीजमध्ये. तर मित्रांनो, यामध्ये आपण काय पाहणार आहोत तर कन्स्ट्रक्शन आणि स्ट्रक्चर कसं असावं. तर हे पाहू शकता, इथं जर पाहिलं तर अशा प्रकारचं स्ट्रक्चर आणि कन्स्ट्रक्शन असणं अतिशय गरजेचं आहे. हे जर पाहिलं तर हे पाहू शकता आपण डायमीटरमध्ये मित्रांनो करू शकतो, म्हणजे सर्कलमध्ये आपण या ठिकाणी करत असतो. तर करताना काय करायचं आहे आपल्याला, या अशा प्रकारे मित्रांनो विटेचं बांधकाम करू शकतो, किंवा तुम्ही इथे एक रिंग देखील मित्रांनो वापरू शकता. दुसरी गोष्ट, आतमध्ये जाळी असणं अतिशय गरजेचं आहे, आणि जाळीच्या आतमध्ये आपल्याला मित्रांनो हा एक कागद आता इथं खराब झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर ह्या कागदाच्या आतमध्ये हा मित्रांनो बायोफ्लॉकचा आपण कागद या ठिकाणी वापरत असतो. म्हणजेच एकदाच इन्व्हेस्टमेंट करायची आणि आपल्याला याचा बार मित्रांनो वापर या ठिकाणी होत असतो. अशा प्रकारचं तुम्ही स्ट्रक्चर असणं मित्रांनो अतिशय गरजेचं आहे. अजून यामध्ये भरपूर आहे, तर ते देखील तुम्हाला पुढच्या सिरीजमध्ये मित्रांनो मी सांगणार आहे. तर कशी वाटली इन्फॉर्मेशन जरूर सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.